नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चना मसाला। हे इथे हिरवे चणे मी घेतलेले आहेत, भिजत घातले होते 5-6 तास। आता आपण हे कुकरला लावून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी 3 कांदे घेतलेत, 2 टोमॅटो घेतलेत, 1 लसणाची कांडी घेतली आहे पूर्ण आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे। आपण चणे कुकरला लावलेले आहेत। आता आपण त्याच्यासाठी लागणारा मसाला करून घेऊया। इथे मी 3 छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत। आधी थोडंसं तेल टाकलं होतं, त्यातच आपण परतणार आहोत। मी 1 कांडी लसूण आणि थोडंसं आलं घेतलंय, ते पण आपण टाकतोय। आपल्याला हे जास्त काळं करायचं नाहीये, थोडंसं त्याच्यातलं पाणी वगैरे जाण्यासाठी आपण थोडं परतून घेऊया, वाफ जाण्यासाठी। त्याच्यात आपण हे टोमॅटो पण घालूया। हे आपलं छान परतलं गेलंय। आता आपण गॅस बंद करू, हे गार होऊ देऊया आणि मग हे मिक्सर मधून मी काढून घेते। त्याच्यामध्येच मी धने जिऱ्याची पूड पण टाकणार आहे आणि मी याच्यातच काढते हे सगळं। हे गार झालं की मी हे वाटून घेते। इथे आपले चणे छान शिजलेत, हे बघा मस्त मऊ शिजलेत। आता आपण ह्याला फोडणी घालूया। पॅन मध्ये मी तेल तापत ठेवलंय, जिरं घालते, हळद, चणे म्हणजे हिंग थोडा जास्त, कारण गॅस्ट्रिक असतात। आता आपण हे जे वाटण केलेलं आहे हे घालून घेऊया। हे चांगलं परतून घेऊ। त्याच्यामध्ये आपण मसाले घालूया। लाल तिखट आहे, घरचा मसाला आहे। आपण चणे शिजताना थोडंसं मी मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं कमी मीठ टाकते आता। हा मसाला आपल्याला खूप छान परतून घ्यायचा आहे। जेवढा मसाला छान परतला जाईल तेवढी भाजी छान होते, त्यामुळे आपण हे चांगलं परतून घेऊया। इथे मी चण्यातलं थोडं पाणी काढून ठेवलंय, तेच मी पाणी टाकते याच्यामध्ये। आणि आपण ह्याला झाकण ठेवून चांगली उकळी येऊ देऊ। आपला मसाला बघा छान परतलाय, तेल पण सुटलंय। आता आपण हे चणे त्याच्यामध्ये घालूया।
याला रस्सा ठेवणार आहे. तुम्हाला सुके पाहिजे असतील तर असे केल्यानंतर याच्यात गरम मसाला टाका आणि सुके काढून घ्या. पण मला याच्यात रस्सा ठेवायचा आहे, त्यामुळे आता मी याच्यात पाणी घालते. याला मी काही खोबरं वगैरे लावलेलं नाहीये, कुठलंही वाटण. त्यामुळे आपण आता याच्यातले थोडेसे हरभरे काढून मिक्सर मधून काढून घेणार आहोत छोट्या भांड्यातून, म्हणजे आपला रस्सा दाट होईल. मला साधारण एवढाच रस्सा ठेवायचा आहे, म्हणून मी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे शिजून ते बरोबर होणार. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया, त्याला उकळी येऊ देऊ. ते मी हे चणे मिक्सर मधून काढून घेतले, ते आपण ह्याच्यात घालूया. आता याला 10-1 मिनिटं चांगली उकळी येऊ देऊ. त्यावर मी झाकण ठेवते. ते आपलं छान रस्सा छान आटला गेलाय, मस्त झालीये, सुगंध छान येतोय. आपण आता इथे गरम मसाला घालूया थोडा. एक उकळी आली की आपण गॅस बंद करू आणि त्याची प्लेटिंग करून घेऊया. एक उकळी आली की मी गॅस बंद करते. इथे आपला चना मसाला तयार झालेला आहे, म्हणजे आपले देशी हरभरे, त्याची आपण ही मसाला बनवलेला आहे. छोले सारखाच आहे हे. छोले पुरी जसं आपण खातो तसा चना मसाला आणि पुरी पण तुम्ही खाऊ शकता. मी मागच्या आठवड्यामध्ये गव्हाच्या पिठाचे भटुरे दाखवलेत, ते पण भटुरे तुम्ही याच्याबरोबर खाऊ शकता. पराठे फुलक्यांबरोबर पण ही भाजी छान लागते. तर तुम्ही ही नक्की करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा, तुमच्या आवडीनिवडी आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही त्याप्रमाणे रेसिपी बनवू. तुम्ही अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे ते बेल आयकॉन उघडेल. तर बेल आयकॉन दाबल्यावरती तुम्हाला नवीन रेसिपी आम्ही ज्या काही टाकू त्याची तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळेल. तसंच चॅनल बघितल्यानंतर तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा. परत आपण भेटू नव्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.